नमस्कार, आपण पाहता नमस्ते धाराशिव न्यूज. मी संदीप कुकटे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. कळंब शहरात दिवसेंदिवस मोकाट जनावरांचा वावर वाढला जातोय. दुसरीकडे मात्र नगर परिषद प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करताना दिसत आहे. याबाबत नागरिकांकडून देखील अनेक निवेदनं आणि तक्रारी नगर परिषदेकडे देण्यात आल्या होत्या, मात्र अद्यापपर्यंत ठोस अशी काही कारवाई झाली नाहीये. या प्रश्नावर बोलण्यासाठी आपल्याकडे काही कळंबमधील नागरिक आहेत. नगरपालिकेनं ग्रामपंचायतनं त्या मोकाट जनावराची सोय करावी अशी आमची नगरपालिकेला आणि ग्रामपंचायतला विनंती आहे. एक निवेदन दिलेले आहे, कारण वारंवार मोकाट जनावरांचा गाई, म्हशी, बैल आणि मोकाट कुत्रे, डुक्कर ह्या प्राण्यांचा शहरामध्ये आच्छाद मांडलेला आहे. खूप माझी नगर परिषद प्रशासनास नम्र विनंती आहे की याची गांभीर्याने दखल घेऊन कोंडवडा नियमित चालू ठेवावा व अशा जनावरांवर, मोकाट जनावरे असतील, गाई म्हशी असतील, कुत्रे असतील व डुक्कर असतील यांना स्थानबद्ध करून इतरत्र स्थलांतरित करावं व नागरिकांस अभय द्यावं. नागरिकांना जे मोकाट जनावर आहेत ते या ठिकाणी रस्त्यावर बसलेली असतात किंवा रस्त्यावर फिरत असतात. त्यांना हॉर्न वाजला किंवा एखादा काही घटना घडली तर ते जनावर विचलित होतात आणि विचलित झाल्यामुळं या ठिकाणी अचानकपणे धावपळ होते आणि येणाऱ्या वाहनाचा अपघात आहे तो या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर होतो. ही जनावरं वाहनापुढे येतात, त्यामुळे मोठे अपघात होतात. या ठिकाणी गाई, बैल आहेत किंवा डुकरं आहेत, कुत्रे आहेत, ही मोकाट जनावरं मालकीचे आहेत. जे मालक त्यांना बिनधास्तपणे फिरण्यासाठी सोडतात. तर मालकांनी या ठिकाणी या जनावराला आवर घालावा. सांगितलं आम्ही कोंडवडा देऊ, पण नगरपालिकेकडे अद्याप कोंडवडा नाही. कोंडवडा बांधण्याची प्रक्रिया सुरू केली असं त्यांनी या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे व ही जनावरं गोशाळेमध्ये पाठवू असं त्यांनी सांगितलंय. परंतु त्यांना दौंडीद्वारे मोठ्या प्रमाणावर सूचना गेली पाहिजे. या मालकाला कळायला पाहिजे ही जनावर रस्त्यावरून आली पाहिजेत. त्याचबरोबर काही मोकाट स्वरूपात जनावर आहेत याचाही नगरपालिकेनं बंदोबस्त करावा, जेणेकरून या वाहतुकीला अडथळा होणार नाही, अपघात होणार नाही आणि जीव वाचतील.